आपल्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी अभिव्यक्ती स्वातंत्र्य, न्याय व हक्कासाठी सदैव आपल्या सोबत जेबीएन महाराष्ट्र। हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव नवीन तालुका निर्मितीसाठी बाजारपेठ कडकडीत बंद ठेवून भर पावसात केला रस्ता रोको। हजारो ग्रामस्थांच्या उपस्थितीत चौफुल्ली रस्त्यावर 3 तास रस्ता रोको। भर पावसात पेटवली गोरेगाव तालुका निर्मितीसाठी मशाल। तालुका निर्मितीसाठी एकवटली संपूर्ण तरुणाई। सर्व पक्षीय लोकप्रतिनिधींची उपस्थिती व पाठिंबा। या आंदोलनाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रॅली काढून करण्यात आली आणि ही रॅली थेट गोरेगाव चौफुली जिजामाता चौक या ठिकाणी नेत रस्ता रोको करण्यात आला। यावेळी हजारोंच्या संख्येने आंदोलनकर्ते हजर होते। भर पावसातही आंदोलनकर्ते ठाण मांडून बसले होते। यावेळी उपस्थित आंदोलनकर्त्यांचे निवेदन स्वीकारण्यासाठी सेनगाव तहसील कार्यालयाचे प्रतिनिधी म्हणून मंडळ अधिकारी बोडके हे उपस्थित होते। रास्ता रोको करण्यात आला। त्या रास्ता रोकोला हजारो लोक जमले होते आणि यापुढे ही आमची मागणी आम्ही शासनापर्यंत कागदपत्री पोहोचली आहे। गोरेगाव तालुका लवकरात लवकर झाला नाही तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन उभं करू। कलेक्टर ऑफिसला उपोषण करण्याचे हिंगोली याच्या सुद्धा रास्ता रोको करण्याचा आम्ही प्रयत्न करू। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।